लग्न मुबारक सुपर्ब यार. तू ट्रेलर बघितलं की नाही? अरे पाहिला, मला खूप आवडला, त्यासाठी तर आलोय मी. काय बोलतो? कटिंग विथ कुणाल न्यू शो तुझ्यासाठी. आणि एक मला सिक्रेट रिव्हील सुद्धा करायचं तुझ्या फिल्म बद्दल, पण नंतर पहिले आपण इंटरव्ह्यू. लग्न मुबारक ही खूप सुंदर प्रेमकथा आहे आणि त्यात माझं कॅरेक्टरचं नाव आहे शिव, जो खूप प्रेमळ आहे, डॅशिंग आहे आणि एक कट्टर शिवभक्त आहे. आणि शिवाजी महाराजांचे जे लर्निंग्स किंवा टीचिंग्स आहे त्या ह्याच्यावर आयुष्य घडवलं आहे. आणि महाराज म्हणजे तर महाराष्ट्राचे आराध्य दैवत. आपल्या हृदयात इमोशन प्रेम आहे. तर शिव यांनी ऑलवेज माणसांवर प्रेम केलं. बरोबर. आणि कुठलीही जातपात न मानता प्रेम आणि फ्रेंडशिप ह्याला पोर्ट्रे केलंय. तर बस शिव हा प्रेमळ आहे, डॅशिंग आहे आणि एकदम कडक माणूस आहे. तू फाईट सीन वगैरे तुझा आहे का फिल्म मध्ये? एकदम डॅशिंग. एक टाइमला तू एकदम असं एकदम प्रॉपर सोबर लाईक जय श्रीराम ऑन द अदर साइड लाईक एकदम मुस्लिम मावळ टाइप लाईक व्हॉट काइंड ऑफ सीन इज दिस? कसं काय म्हणजे ते तर आता 11 मे रोजी लग्न मुबारक रिलीज होत आहे तेव्हा कळलंच काय काय ऍक्शन ड्रामा मसाला किती. लव्ह स्टोरी तर आहे, तुला दिसते ट्रेलरवर ना. मला खूप आवडली. मला बरं संजय जाधव सरांबद्दल सांग, म्हणजे काय ते ऍज अ ऍक्टर हॅज बी अ डायरेक्टर एकदम कसं आहे? मी म्हणेन तर ते मल्टी टॅलेंटेडच आहे. डिरेक्टर म्हणून तर कमालच आहे, दुनियादारी सारखे हिट्स दिलेत. पण ऍज अन ऍक्टर मी म्हणेन अजून जास्ती बेटर आहे. कारण हो कारण त्यांच्यावर काम करताना खूप शिकायला मिळालं. कारण जेव्हा ते ऍक्ट करायचे तेव्हा ते टेक्निकली बघायचे की जे अँगल्स आहेत कुठल्या अँगलला आपण चांगला शॉट देतोय किंवा जे आपण नॅचरली ऍक्टिंग एक्सपेक्ट करतो ते आय थिंक त्यातनं मला खूप टेक्निकली शिकायला मिळालं. आणि संजय दादांची एक सवय आहे, म्हणजे ते कुठलाही सीन करताना म्हणजे सिरियस असो का कॉमेडी असो का कुठलाही असो ते तुम्हाला कधी दुसऱ्या माणसाला कळणारच नाही की ते कधी कॉमेडी करतायत किंवा कधी चिडलेले आहेत. म्हणजे साधा पण बोलते म्हणजे समजायचं की एकदम कॉमेडी ओके मिळत असतं म्हणजे असा एक सेन्स ऑफ ह्युमर. एकदम हसले तर म्हणजे असं की म्हणजे समजायचं की बाबा चिडले म्हणजे. म्हणून इकडे ऍक्टिंग करताना माझी म्हणजे कपाळात आहे सांगायचं म्हणजे तर. पण नाही पण मजा आली संजय दादांबरोबर ऍक्टिंग करताना खूप शिकायला मिळालं. आणि पहिलाच फिल्म असल्यामुळे मला खूप नर्वसनेस होता पण त्यांनी खूप सांभाळून घेतलं मुलासारखं. सो आय अरे कुल बरं मला सांग, हे जे नवीन पिढी आहे आता नवीन पोरांना एकदम नाही का असं उचलून उचलून मला स्टार बनायचं आजच्या आज, त्यांच्यासाठी काय मेसेज आहे तुला? स्टार तर सगळ्यांनाच बनायचं आहे. आणि तुमचं जे काही स्वप्न असेल ऍक्टर बनायचं त्यात तुम्ही कडी मेहनत करा, 100% द्या. बट असं लक्षात ठेवा की हेच एक करिअर नाही आहे, अशा अनेक करिअर्स आहेत ज्याच्यात आय मीन तुम्हाला शोधायचं की तुम्हाला कशात हॅपीनेस मिळतो. बरोबर. बट ग्लॅमर आहेच, ग्लॅमर सगळ्यांनाच अट्रॅक्ट करतं. बरोबर. बट प्रत्येक फील्ड यात सगळ्यांनाच रिस्पेक्ट असतो, असं काही नाही मी ऍक्टर आहे म्हणूनच मला रिस्पेक्ट आहे असं काही नाही. प्रत्येक फील्ड कुठली असो त्याला रिस्पेक्ट आहे. पण तुम्हाला जर ऍक्टर बनायचं असेल तर मेहनत करा, या फील्डमध्ये अप्स अँड डाऊन्स असतात. सो मेंटली तुम्ही खूप यु नो स्ट्रॉंग पाहिजे. पण जर ऍक्टर बनायचं तर कमाल मेहनत करा आणि तुम्ही यशस्वी होणार नक्कीच. बरं एक लास्ट, तुझं पुढचं काय प्रोजेक्ट वगैरे आम्हाला काय सांगशील आता नवीन काय म्हणजे सांग ना पुढचं. आता हे लग्न झाल्यावर आता बघू ना हनीमून कुठे करायचं बघू आपण ते पुढे कळेलच यार. आता मला ना तुला पर्सनली काहीतरी सांगायचं ते काय बोल ना. म्हणजे मी थोडस काहीतरी म्हणजे अशी इंटरव्ह्यू वगैरे डायरेक्ट तिला बोलू डायरेक्ट बटन बटन थोडं उघड थोडे केस केस चालले ना माझ्या आवडते केस. अरे थँक्यू तू हे बटन ना बटन काढतो मी ते काढतो बटन लगेच पूर्णच काढतो ना ओके.
तोंड बघितलंस का तू हे तू स्क्रॅप कर ह्या इंटरव्ह्यू प्लीज तू तुझं तोंड बघ काळ तोंड असतो एकदम मला फरक नाही पडत मित्रांनी वगैरे पाठवलं प्लीज तू नीट विचार.